नर्मदे हर. आत्ता आम्ही कोटेश्वरवरून विमलेश्वर येथे आलेलो आहोत आणि विमलेश्वरवरून पुढे आम्हाला मिठी तलाईला बोटीनं जायचं आहे. परंतु आज आम्हाला बोट मिळाली नाही, म्हणून आम्ही आज विमलेश्वर येथेच मुक्काम केला. विमलेश्वर महादेवाचं मंदिर अतिशय सुंदर आहे. तिथे 12 ज्योतिर्लिंग पण आहेत आणि नर्मदा मैयाचं मंदिरही आहे, पार्वती मातेचं मंदिर आहे. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करता करता खूप छान वाटत होतं आणि आनंद वाटत होता की सगळे ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी आहेत आणि सगळ्यांना त्याचा लाभ घेता यावा, सगळ्यांना त्याचं दर्शन घेता यावं या उद्देशानेच तिथल्या सगळ्या गावकऱ्यांनी मिळून हे मंदिर बांधलं असावं असं वाटतं. पण अतिशय भव्य दिव्य मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी परत एक मोठं खूप भव्य असं मंदिराचं बांधकाम सुरू आहे. तिथल्या गावकऱ्यांच्या आणि सरपंचाच्या आम्ही गाठीभेटी घेतल्या आणि गाठीभेटी घेतल्यानंतर त्यांच्या बोलण्यातून असं आम्हाला कळलं की त्या नवीन मंदिराचं जे बांधकाम सुरू आहे आतापर्यंत त्याला 1,35,00,000 रुपये लागले. जेव्हा ते मंदिर बांधून पूर्ण होईल तोपर्यंत कित्येक लाख रुपये लागणार आहेत आणि परत ते मंदिरात कुठल्या कुठल्या मूर्त्या विराजमान होणार आहेत ते काही अजून त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही आणि येत्या 1-1.5 वर्षात ते मंदिर बांधून पूर्ण होईल विमलेश्वराच्या मंदिराच्या शेजारी आणि आपल्याला अतिशय भव्य दिव्य आणि सुंदर मंदिर बघायला लवकरच मिळेल अशी आशा करते आणि आजचं निवेदन इथेच संपवते. परत मिठी तलाईचा प्रवास पुढे होणार आहे दुसऱ्या दिवशी आमचा. त्या प्रवासाची आम्हाला परत तयारी करायची आहे. आजचं निवेदन इथेच संपवते. नर्मदे हर. नर्मदे हर.